मित्रांनो, मी संदीप पाटील, मी पनवेलकर संदीप या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ घेऊन येते। मित्रांनो, आज आमचा दुसरा दिवस आहे। आज आम्ही आता आहोत धर्मशाळेमध्ये आणि धर्मशाळेमध्ये आम्ही चाललेलो आहोत मिलिटरी कॅम्पमध्ये आणि मिलिटरी कॅम्प झाल्यानंतर मग आम्ही तिथून पुढे डलहौसीला जाऊ। चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आम्ही तिथे काय काय केलं आहे आणि तिथून पुढे आम्ही डलहौसीला काय करणार आहोत ते। चला तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत आर्मी कॅम्पमध्ये। तुम्हाला बघू शकता। आर्मी कॅम्पमध्ये जाण्यासाठी पर पर्सन 20 रुपीज एंट्री आहे। हे बघा मित्रांनो, येथील लोकल पीपल हे आपले जनरल बिपिन रावत यांना श्रद्धांजली देण्यासाठी आलेले आहेत। तुम्ही बघू शकता आणि तिथे सर्व रिपोर्टर्स वगैरे आलेले आहेत। तर चला तुम्हाला दाखवतो पुढे। हे आपले लोकल पीपल आहेत तिथले आणि हे इथले आपले जनरल रावत यांना श्रद्धांजली देण्यासाठी आलेले आहेत। त्यामध्ये आम्ही पण सामील झालेलो आहोत त्यांच्यासोबत, त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी। बघू शकता तुम्ही, आमचे काही म्हणजे मी पण आहे त्याच्यात आणि सर्व माझे मित्र पण त्याच्यासोबत आहेत। जय भारत माता की जय, जय भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम। भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम। मित्रांनो, बघू शकता आता आम्ही आर्मी कॅम्पमध्ये आलेलो आहोत आणि हे जे स्टॅच्यू लावलेले आहेत हे सर्व शहीद लोकांची नावं टाकलेली आहेत। बघू शकता तुम्ही, जेवढे जेवढे आपले सैनिक भारत मातेसाठी शहीद झालेले आहेत त्या सर्व लेफ्टनंट, कमांडर, सर्व जे जे सैनिक असतील त्यांची सर्वांची नावे हे याच्यावर लावलेले आहेत। बघू शकता तुम्ही, हे आपल्या देशासाठी शहीद झालेले सर्व लोक, त्यांची सर्वांची नावे इथे लिहिलेली आहेत। चारही बाजूंनी सर्वांची नावं लिहिलेली आहेत। हे धर्मशाळामध्ये आता आम्ही आर्मी कॅम्प सोडून झाल्यानंतर आम्ही चाललो जातो डलहौसीला। तर डलहौसीला जाताना आम्हाला एक डॅम लागलेला आहे, चामेरा डॅम। तर तुम्ही बघू शकता, डॅमच्या जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला, कारण आम्ही त्या बाजूनेच जाणार आहोत।
बाहेर निघालो आता. मित्रांनो, हा चमेरा डॅम हिमाचल प्रदेशमधला चंबा डिस्ट्रिक्टमध्ये येतो आणि हे पॉवर स्टेशन आहे. ॲक्च्युली मित्रांनो, इथे फोटो सेशन अलाउड नाही, तरी पण मी आता वरून जाताना शूटिंग चालू आहे माझी, पण पुढे गेल्यानंतर तिथे फोटोशूट अलाउड नाही करत. तर डॅमच्या पलीकडचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी. आता हा आम्ही डॅमच्या पलीकडे आहोत, कारण फोटोशूट अलाउड नसल्यामुळे समोर डॅमवरनं मी फोटोशूट काढू शकलो नाही व्हिडिओ. चला तर मित्रांनो, आता जाऊ आपण डलहौसीमध्ये. आत्ता आपण पोचलेलो आहोत डलहौसीमध्ये मित्रांनो फायनली. आणि तुम्ही बघू शकता इथून वर पॉईंटवरून डलहौसी किती सुंदर दिसतो. ॲक्च्युली स्नोफॉल झाला नाही, त्याच्यामुळे बर्फ नाही आहे, त्याच्यामुळे पूर्ण तुम्हाला देवदार वृक्ष हिरवेगार देवदार वृक्ष बघायला मिळतील आणि बर्फ कुठेच दिसणार नाही. हे बघा मित्रांनो, आता इथून जाऊ आपण आपल्या हॉटेलला. तर हॉटेलचा रूम दाखवतो तुम्हाला. हा बघा मित्रांनो, आता आपण हॉटेलला पोचलेलो आहोत. ही आमची रूम आहे, चांगले आहे. दोन्ही बेडरूम अटॅच आहेत. एकाच बेडरूममध्ये आतून जायला रोड आहे, त्याला रस्ता आहे. आणि हे बघू शकता, खूप सुंदर आहे. इथून नजारा टॉप व्ह्यूला आहोत आम्ही. आणि इथून बघू शकता तुम्ही आमच्या खिडकीमधून बाहेरचा नजारा. ही बघा मित्रांनो, ह्याला अटॅच एक रूम आहे. तर रूम तर आम्हाला खूप सुंदर मिळाली आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा आजूबाजूचा परिसर पण खूप सुंदर आहे, खूप हिरवळ आहे आजूबाजूला. फक्त बर्फ नाही आहे, ते थोडी खंत आहे, पण स्नोफॉल होण्याची शक्यता आहे असं बोलता इथले लोकल. बघू इथून पुढे आम्ही जेव्हा पुढे जाऊ तेव्हा होतो की नाही, नशिबात असेल तर मिळेल. आता आम्ही जिथे राहिलेलो आहोत डलहौसीमध्ये, इथलं लोकेशन बघू शकता, खूप सुंदर आहे. स्नोफॉल नसल्यामुळे बर्फ काही नाही आहे भेटला आम्हाला. मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत डलहौसीमध्ये इंडो टिबेटियन मार्केटमध्ये. जर कोणाला पण काही घ्यायचं असेल तर खूप चांगलं मार्केट आहे इथे. बघू शकता तुम्ही. Excuse me. पिछली वाली है ना जूते कुछ मेरा फोन में वाले अच्छा ये भी वाला तर आपले मित्र इथं घेत आहेत. कम होएगा क्या? ज्यादा कितना क्या अंकल? इतना ज्यादा नहीं इतना हो सकता है कौन सा? ये वाला ले लीजिए अंकल. क्या अभी हम काम बहुत दूर से आए हैं. बिल्कुल ले लो. ये कितने का है? बघा मित्रांनो, कोणाला काही घ्यायचं असेल तर बघू शकता, किती सुंदर सुंदर कपडे आहेत इकडे यांच्याकडे. ये कितने का सर्व थंडीचे कपडे आहेत. जॅकेट्स. दोनों के अलावा वो सामने वाले में मेल सेक्शन है. दोस्तों तो लिया बैठ बैठ ले जाते हैं.
भरपूर काही घेण्यासारखं आहे या मार्केटमध्ये, तुम्ही बघू शकता. मित्रांनो आता बघू शकता आपण आहोत डलहौसीच्या बस स्टॉपमध्ये. डलहौसीचा बस स्टॉप आहे आणि हा गांधी चौक आहे डलहौसीमधला. मेन मार्केट पण इथेच आहे गांधी चौकात. गांधीजी दिसले का तुम्हाला? हा गांधी चौक आहे. तो एकत्रच आहे सगळा, तो त्याच्यामध्ये आपलं स्प्लिट करून देईल. हा एकत्रच आहे ना तो हवाचा, तुला पाठवलेला आहे. मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत मार्केटमध्ये. हा एक मार्केट आहे, बघू शकता तुम्ही. बघा गुलाबजामुन, गुलाबजामुन, गरमागरम गुलाबजामुन. भरपूर मोठी मार्केट आहे. कोणाला काही घ्यायचं असेल तर या मार्केटला येऊन घेऊ शकतो. अच्छा, काय आवडलं का मार्केटला? काय भेटतोय कशी वाटली मार्केट? एकदम छान, एकदम भारी. एकदम भारी. तेच काय आवडलं मार्केटमध्ये? सगळ्या गोष्टी आवडण्यासारख्या आहेत. कॉस्ट आहे जास्त. अपन आहोत डलहौसीच्या मार्केटमध्ये. ये अपने दोस्त है, क्या भाई आपका नाम? दीपू शर्मा. तो यहाँ पे ये ही की तिबेटियन मार्केट है. और ये कौन सा मार्केट है? मॉल रोड. ये डलहौसी का मॉल रोड है. यहाँ पे घूमने के लिए अभी यही मार्केट है. और ये अभी तो स्नोफॉल नहीं है ना? अभी नहीं होने वाला ही, बस अब कभी भी पड़ सकता है. कब स्नोफॉल होता है? जनवरी में? नहीं अभी शुरू है, शुरू कभी है? भी पड़ सकता है. बस मौसम अभी ठंडा हो रहा है धीरे धीरे. धीरे-धीरे शायद ही गिर भी सकता अभी है. जो बारिश हुई शाम को तो फल भी गिर सकते हैं, ऐसी बड़ी बात नहीं है. मित्रांनो आता जर बारिश झाली तर उद्या पण पडू शकते. स्नोफॉल आपल्याला बघायला मिळू शकते. थँक्यू. ओके सर, वेलकम. मित्रांनो खूप मोठी मार्केट आहे, बघू शकता तुम्ही. दोन दिवस आम्ही फिरतो मित्रांनो, पण स्नोफॉल काही झालेलं नाही. तर आज वातावरण खूप थंड आहे, तर स्नोफॉल होण्याची शक्यता आहे असे हे इथले लोकल बोलत आहेत. तर बघूया, जर आपले नशीब असले तर स्नोफॉल मिळेल, नाहीतर मग स्नोफॉल तिकडं असंच राहील ना. आज बोलले ते कदाचित बोलते थंड वातावरण झालं, स्नोफॉल होण्याची शक्यता आहे. आज नाही वातावरण तेवढं. चेंज झालेलं आहे. काय घेता आपण? तंदुरी चहा. तंदुरी चहा. मित्रांनो आता मार्केटमध्ये आलो तर आम्ही आणि खूप थंडी वाजत आहे आणि तंदुरी चहाचा प्रोग्राम बनवत आहेत आम्ही. बघू शकता तुम्ही तंदुरी चहा. डलहौसीमध्ये आल्यानंतर थंडी नसेल काय? तंदुरी मॅगी नको आपल्याला, आपल्याला तंदुरी चहा घेऊ आपण. स्नोफॉल 100% होणार. एवढा काही स्नोफॉल आज आपले नशीब आहेत. स्नोफॉल होईल कारण थंडी वाढलेली आहे मित्रांनो. स्नोफॉल झालं तर तुम्हाला नक्की मी दाखवेल. तंदुरी चहा 4 में 5 बनाओ. 4 बटा 5 करना है. हाँ होएगा ना? मित्रांनो बघू शकता आता आमची तंदुरी चहा झालेली आहे आणि या थंडीच्या याच्यात चहा पिण्याचा एक वेगळाच आनंद असतो. खूपच थंडी आहे. चीज नगेट मिल जाएगा.
इसमें 9 पीस होगा। गर्मा गर्म चाय। गर्मा गर्म चाय पीने का ठंडी में मजा ही कुछ और है। कशी आहे चहा? बरोबर नाही घेतला रे आता आपण खायला हे पोटॅटो नगेट्स. पोटॅटो नगेट्स. मित्रांनो पोटॅटो नगेट्स खातो आता. नाश्त्याचा टाइम झाला, जेवून झाला आमचा, पण आता पुन्हा बघतो इथले टेस्ट. जेवण भरपूर केलं तर काय खायला जरा हे होते ना. मित्रांनो आता बघू शकता डलहौसीचा रात्रीचा वातावरण. धर्मशाला डलहौसी. फोटो ते झालं का रे बघू काय. बादशाह कसा वाटला मग डलहौसी? एक नंबर पण फक्त बर्फ नाही ना. बर्फ असता तर अजून भारी वाटलं असतं ना. मागं लाईट असल्यावर येणार ते काय चांगलं आलं तरी मस्त. मित्रांनो खूप सुंदर आहे डलहौसी. क्लिअर झालं. सध्या बर्फ नाही आणि रात्रीचा व्ह्यू बघा. आता आम्ही जाणार आहोत जेवायला. इथं उभा राहा. मित्रांनो आता फिरून खूप दमलेलो आहोत आणि आता भूक पण भरपूर लागलेली आहे. तर इथे डलहौसीमधलं मार्केट आहे, त्याच्यामध्ये आता आम्ही चायनीजमध्येच बघू काय पोरं चायनीज खातात का काय खातात. त्याचं जेवायला चाललेलं आहे मित्रांनो. हा हॉटेल आहे. आम्ही चालू होतो मित्रांनो जेवायला. प्युअर व्हेज आज सोमवार असल्या कारणाने. खूप थंडी आहे. बेसिंग आहे इकडे. बेसिंग आहे ना तिथे. बघू शकता मित्रांनो खूपच थंडी आहे. प्रत्येकाने जॅकेट घातलेलं आहे आणि आता आम्ही जेवायची ऑर्डर देणार आहोत. मित्रांनो बघू शकता भरपूर थंडी आहे आणि आता आम्ही बॉन फायरची मजा घेताना दिसत असेल तुम्हाला. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.